In this question, what is the multiplicand if the product is 10,000 and difference between multiplicand and multiplier is 0? So first यासाठी विद्यार्थ्यांनो आपल्याला माहिती पाहिजे की मल्टिप्लिकँड काय असतो आणि मल्टिप्लायर काय असतो. तर आता एखाद्या नंबरला आपण दुसऱ्या एखाद्या नंबरने जर मल्टिप्लाय करत असू तर यामध्ये मल्टिप्लिकँड हा पहिला नंबर असतो आणि दुसरा नंबर हा मल्टिप्लायर असतो. ह्या प्रश्नाच्या वेगळं थोडंसं सांगतो. समजा 3 × 5 करायचं आहे आपल्याला, 3 × 5. तर याच्यामध्ये याला तुम्ही मल्टिप्लिकँड असं म्हणा, मल्टिप्लिकँड, आणि हा झाला मल्टिप्लायर, असं असतं. तर याच्यामध्ये आता आपल्याला दिलेला प्रश्न कसा आहे बघा, द प्रोडक्ट ऑफ दिस मल्टिप्लिकँड अँड मल्टिप्लायर इज 10,000 अँड देअर डिफरन्स इज 0. म्हणजे अशा दोन संख्या आहेत की आपण त्याला काय म्हणूया आता, की हा समजा x हा एक मल्टिप्लिकँड आहे आणि y हा मल्टिप्लायर आहे. तर x आणि y यांचा प्रोडक्ट किती आहे त्याने सांगितलेलं आहे, x × y किती आहे, 10,000. x × y 10,000 आहे, त्याने असं दिलेलं आहे. याला आपण मल्टिप्लिकँड म्हणलेलं आहे एक्सला, ठीक आहे. आणि मल्टिप्लायर काय घेतलं आहे आपण, y घेतलं आहे, हा आहे मल्टिप्लायर. त्यांनी सांगितल्याप्रमाणे द प्रोडक्ट इज 10,000. मग प्रोडक्ट घेतला, प्रोडक्ट म्हणजेच मल्टिप्लिकेशन. सो प्रोडक्ट किती आहे दोघांचा, 10,000 आहे. आणि डिफरन्स म्हणजे x - y जर केलं तर त्याचं उत्तर किती येतं, 0 येतो. डिफरन्स 0 दिलं आहे त्याने. सो x - y इज इक्वल्स टू 0. तर हे दोन इक्वेशन आहेत आपल्याकडं आणि याच्यावरून आपल्याला शोधायला सांगितलं आहे एक्सची व्हॅल्यू, म्हणजे मल्टिप्लिकँडची व्हॅल्यू शोधायला सांगितलेली आहे. सो बघा, इथं आपल्याला एक गोष्ट तर लक्षात आली की x × y इज इक्वल्स टू 10,000. आणि दुसरी गोष्ट आपल्याला माहिती आहे x - y इज इक्वल्स टू 0. या yला जर आपण पलीकडे नेलं तर उत्तर काय येतं, x इज इक्वल्स टू y. म्हणजे x आणि y ची व्हॅल्यू सेम आहे. सो इन दिस केस मल्टिप्लिकँड अँड मल्टिप्लायर बोथ आर सेम. मग आपण ह्या इक्वेशन असं लिहू शकतो, वायच्या जागी आपण काय टाकू शकतो, x टाकू शकतो. आपल्याला x शोधायचं ना, मल्टिप्लिकँड शोधायचं आहे. म्हणून x × yच्या ऐवजी काय लिहू शकतो, ह्या yच्या ऐवजी आपण x लिहू शकतो, बिकॉज y अँड x आर सेम. सो x × x इज इक्वल्स टू, यांचा प्रोडक्ट किती आहे, 10,000. सो x² इज इक्वल्स टू 10,000. x² इज इक्वल्स टू 10,000. And 10,000 is, this 10,000 is square root of, square of 10,000 is square of 100, square of 100. म्हणून जर x² is equals to 10,000 असेल, so x is equals to 100, कारण 100चा स्क्वेअर किती झाला, 10,000. म्हणजेच मल्टिप्लिकँडची व्हॅल्यू काय झाली, 100. सो मल्टिप्लिकँड इज इक्वल्स टू 100. अशा पद्धतीने हा प्रॉब्लेम सोडवायचा आहे.